आहा मस्त. आणि आपला हा मैसूर मसाला डोसा पण बनवून तयार आहे. नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मैसूर मसाला डोसा कसा बनवायचा ते बघूयात. यापूर्वी आपण साधा डोसा कसा बनवायचा ते पाहिलंय, मसाला डोसा कसा बनवायचा ते पाहिलंय, सांबार, खोबऱ्याची चटणी हे कसं बनवायचं तेही पाहिलंय. आता आपण पटकन हे डोसा बॅटर कसा बनवायचा त्याचा रिकॅप बघूयात आणि त्याचा मसाला कसा बनवायचा याचाही रिकॅप बघूयात. तर इथे मी 2.5 कप तांदूळ घेतला. 2.5 कप तांदूळसाठी इथे 1 कप उडद डाळ घेतली, उडदाची डाळ. त्यानंतर अर्धा कप पोहे, 1 चमचा 1 टेबलस्पून चणा डाळ आणि पाव चमचा इथे मेथीचे दाणे घेतलेत. तांदूळमध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे. 3 ते 4 वेळा व्यवस्थित धुवून घ्यायचे. या ठिकाणी तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून घेतले. आता हे आपण बाजूला ठेवूयात. उडदाची डाळ घ्यायची, यामध्ये चणा डाळीने डोशांना रंग खूप छान येतो आणि पाव चमचा मेथी आणि हे पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. या ठिकाणी डाळ ही स्वच्छ धुवून झाली. आता यामध्ये हे पाणी घालून आपण हे डाळ आणि तांदूळ वेगवेगळे 4 ते 5 तास भिजवून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण ही भिजवलेली डाळ वाटून घेणार आहोत. दोन्ही वेगळं वाटायचं. आपल्याला कमीत कमी पाणी घालायचं डाळ वाटताना. आधी डाळ वाटून घेऊ. तर सकाळी मी जे पोहे सांगितले होते तर हे अर्धा कप पोहे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. भिजवत घालायची गरज नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण तांदूळ वाटून घेणार. तर तांदूळ 2 बॅचेसमध्ये वाटावे लागते. आधी अर्धे तांदूळ आणि अर्धे पोहे घालून वाटून घेणार आहे आणि मग उरलेले तांदूळ आणि पोहे घालून आपण वाटण करून घेऊ. आता हे अर्धे पोहे घालूया. पोह्यांमुळे डोसे मस्त असे जाळीदार होतात. हे पण वाटून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि हे चांगलं ढवळून घ्यायचं. आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं डाळ आणि तांदूळ. हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि साधारण 10 ते 12 तास आपण हे फर्मेंट करून घेऊया. तर या ठिकाणी तव्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेला आहे. हा मसाला बनवण्यासाठी बटाट्याचा मसाला डोसा आहे त्यासाठी. तर यामध्ये सगळ्यात आधी आपण अर्धा चमचा मोहरी घालतो. मोहरी मस्त तडतडली की यामध्ये जातं आहे जिरं पण मस्त फुललं पाहिजे. त्यानंतर लाल मिरची, त्यानंतर चणा डाळ घालूयात. पटकन हे मिक्स करून घेऊयात. चणा डाळीला हलकासा रंग यायला सुरुवात झाली की उडदाची डाळ घालूयात यामध्ये. मस्त खमंग अशी फोडणी बसली पाहिजे. त्यानंतर आल्याचे तुकडे किंवा किसलेलं आलं पण तुम्ही घालू शकता, तुकडे जर आवडत नसतील. हिंग चिमूटभर आणि कढीपत्ता. हे सगळे जिन्नस व्यवस्थित परतून झाले की बारीक चिरलेला कांद्याच्या ऐवजी तुम्ही स्लाइस कांदा करूनही घालू शकता. आता कांदा व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा. यामध्ये आपण थोडं हिरव्या मिरच्या पण घालूयात. हिरवी मिरची पेस्ट करून घातली तरी चालेल, म्हणजे हे दाताखाली तुकडे येत नाही. आता हा कांदा 5 ते 6 मिनिट मध्यम आचेवर मी व्यवस्थित परतून घेतलाय. हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे कांद्याला. आता आपण यामध्ये हळद घालूयात.
हळद कांदा परतून घालायची, कारण सुरुवातीला फोडणीमध्ये घातली तर ती करपू शकते आणि रंगही बदलू शकतो, म्हणून मग आपण हळद नंतर घालतो. हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळद व्यवस्थित कांद्यामध्ये मिसळून झाली की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आता या मसाल्याचं वैशिष्ट्य काय असतं, हा मसाला थोडासा असा मऊसूद असतो, मोकळा फडफडीत नसतो, म्हणून आपण इथे थोडंसं पाणी घालतो. या पाण्यामुळे बटाट्याला पण पाणी सुटायला मदत होते. आता इथे माझ्याकडे 2 मीडियम साईजचे बटाटे आहेत. कुकरमध्ये उकडून त्याची सालं काढून मॅश करून घेतलेत. मॅश करून घ्यायचेत या पर्टिक्युलर रेसिपीसाठी बटाटे. आता यामध्ये मीठ घालूयात आणि हे आता व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हा बटाटा बेसिकली छान असा मऊसूद आणि मॅश झाला पाहिजे कांद्याबरोबर. हवं तर थोडंसं आणखी पाणी घालू शकता तुम्ही. मस्तच खमंग असा स्मेल येतो. तुम्ही बघू शकाल बटाट्याला छानपैकी असं पाणी सुटलंय, मस्त असा मऊसूद दिसतोय मसाला हा. आता यावर झाकण ठेवूयात आणि दणकून अशी एक वाफ काढून घेऊयात. आता इथे 5 मिनिट मस्तपैकी वाफ काढून घेतली आहे मी याला. आहा, जबरदस्त, खूप छान दिसतो हा मसाला. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हा मसाला डोसा करण्यासाठीचा मसाला आपला तयार आहे. आणि आता अर्थात म्हैसूर मसाला डोसा आहे, तर तो मसाला कसा बनवायचा, त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. तर इथे 7 ते 8 ह्या लाल सुक्या मिरच्या आहेत. मी इथे बेडगी मिरची वापरली, त्याचं कारण तिखटाला कमी असते आणि त्याचबरोबर रंग त्या चटणीला छान येतो किंवा मसाल्याला रंग छान येतो. इथे डाळं आहे, दलिया, जे की आपण चिवडा बनवण्यासाठी वापरत असतो ते आहे. याने या चटणीला थिकनेस छान येतो किंवा ते कन्सिस्टन्सी किंवा टेक्स्चर मस्त येतं. आल्याचे थोडे तुकडे, चणा डाळ हवी आहे 1 चमचा, 1 चमचा आपल्याला उडदाची डाळ, अर्ध लिंबू हवं आहे, मीठ चवीपुरतं, थोड्या लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. तर मसाला बनवण्यासाठी इथे 1 चमचाभर तेल गरम केलं आहे. त्यामध्ये आपण जिरं घालूयात. सगळ्यात आधी जिरं मस्त फुललं की लसूण, आल्याचे तुकडे घालूयात, चणा डाळ घालूयात आणि लाल सुक्या मिरच्या. तर आधी चणा डाळीला थोडासा हलकासा रंग यायला सुरुवात झाली की मग उडदाची डाळ घालूयात. तर यामध्ये आपण उडदाची डाळ घालूयात. छानपैकी खमंग असं खरपूस असं परतून झालं की गॅस बंद करायचा. यामध्ये कढीपत्ता जाईल आणि ही डाळ किंवा दलिया ज्याला म्हणतात ते घालूयात. मस्त. आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलंय. आता यामध्ये आपण मीठ घालूयात, अगदी थोडंसं चवीपुरतं, आणि अर्धा लिंबू आहे त्याचा रस आपण पिळूयात यामध्ये. आधी आपण हे सुक्कच वाटून घेऊयात, फिरवून घेऊयात मिक्सरला. आता हे हलकंसं असं सुकं वाटून झालं मिक्सरला की आता आहा, सुरेख दिसतंय. बेडगी मिरचीमुळे रंग खूप छान आलाय, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये पाणी घालूयात आणि याला छान अशी सरसरीत चटणीची कन्सिस्टन्सी करून घ्यायची. झाकण लावायचं आणि पुन्हा फिरवून घ्या. मस्तच इथे ही चटणी बनवून तयार आहे. आता आपण चेक करूयात. आहा, काय सुरेख रंग आलाय आणि कन्सिस्टन्सी पण बघा छान झाली आहे, मस्त दिसते. चला, तर इथे हा म्हैसूर मसाला डोसा बनवण्यासाठीचा मसाला तयार आहे, चटणी तयार आहे, आलू मसालाही तयार आहे. गेल्या एपिसोडमध्ये आपण पाहिला होता कसा बनवायचा, त्याचा रिकॅपही आपण पाहिलेला आहे.
बॅटर तयार आहे। आता आपण पटकन डोसा बनवून घेऊयात। तर इथे मीडियम हीटवर मी हा तवा गरम करून घेतला। थोडंसं पाणी शिंपडायचं आणि या तव्याचं टेम्परेचर आपण कमी करून घेतो। आता थोडंसं तेल ब्रश करून घेऊयात। आणि हे बॅटर घ्यायचं, एक पळीभर बरोबर मध्यभागी घालून घ्यायचं आणि पटापट स्प्रेड करायचं। छानपैकी असं एकसारखं स्प्रेड झालं की जर तुम्हाला वाटलं की हे एकसारखं नाही झालेलं किंवा कुठे असं जास्त बॅटर वाटलं तर एक पळी उलथान घ्यायचं किंवा कालथा घ्यायचं आणि हे जास्तीचं जे पीठ आहे हे काढून घ्यायचं, जेणेकरून आपल्या डोश्याला टेक्स्चर मस्त येईल आणि तो मस्त असा पातळसर एकसारखा व्हायला मदत होते। आता अर्थातच तेल घालूयात सगळ्या बाजूने आणि थोडंसं मध्यभागी आणि छानपैकी याला आता सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं। आता इथे डोश्याला मस्त असा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे। आता आपण इथे मध्यभागी बटर घालूयात थोडंसं। आणि हा जो मसाला करून घेतला हा चमचाभर घालायचा आणि मस्त असा स्प्रेड करून घ्यायचा। ही चटणी आपल्याला पूर्ण डोश्यावर अशी स्प्रेड करून घ्यायची। चटणीचा एक लेअर घालून झाला की अर्थातच बटाट्याची भाजी घालायची किंवा डोसा मसाला घालायचा आणि हा पण एका बाजूने असं स्प्रेड करून घ्यायचा। मस्त आता हा डोसा मस्तपैकी भाजून झालाय सगळ्याच बाजूने। आता हा फोल्ड करूयात मध्यभागी। रंग काय सुरेख आलाय आणि आता सर्व करूयात। अर्थातच प्लॅटर आपलं तयार आहेच। मस्त। आणि आपला हा म्हैसूर मसाला डोसा पण बनवून तयार आहे। जबरदस्त दिसतं, याला क्रिस्प रंग खूप छान येतो, या चटणीची चव खूप छान उतरते। त्याचबरोबर तो जो आलू मसाला आहे किंवा डोसा मसाला आहे तोही अप्रतिम लागतो। तर तुम्ही हा डोसा घरी नक्की बनवून बघा। बनवून पाहिला तर पटकन फोटो काढून पाठवायला विसरू नका। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात असाच एका छानशा रेसिपी बरोबर। तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा।